नमस्कार, मी विनायक भाई तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. तर कसं आहे ना मित्रांनो, आजची जी व्हिडिओ आहे ती थोडीशी वेगळी असणार आहे मला कळतंय. पण कसं आहे ना मित्रांनो, मी जे काम करतो ते म्हणजे इलेक्ट्रिक कारचे जे चार्जर असतात ना, त्या चार्जरचं मित्रांनो मी काम करतो. तर आज त्या ठिकाणी मी आलेलो, तर म्हटलं थोडीशी एक व्हिडिओ बनवावी. आज आपण प्रॉपर अशी व्हिडिओ बनवतोय की चार्जिंग कशी केली जाते किंवा मेजर फॉल्ट हे काय असतात इलेक्ट्रिक कारमध्ये, तर ते देखील मित्रांनो ह्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर व्हिडिओ मित्रांनो कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा, नक्कीच काय ना काहीतरी मित्रांनो एक वेगळी अशी माहिती आपल्याला मिळणार आहे. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता या सर्व कार आहेत ना, ते इलेक्ट्रिक कार आहेत. जवळजवळ मित्रांनो 100 ते 120 कार इथे असतात. संध्याकाळी जेव्हा येतात तेव्हा त्या चार्जिंगसाठी इथे असतात. तर आता ह्या एवढ्याच आहेत. तर आता आपण जाणून घेणार आहोत की एक्झॅक्टली चार्जिंग कशी केली जाते कारमध्ये. तर त्यासाठीच आज आपण हा व्हिडिओ बनवतो आहे. बघू शकता मित्रांनो हा चार्जर आहे टाटा पॉवरचा, ठीक आहे. हे बघा स्क्रीनवर असलेले इनरसॉफ्ट #1 लाईव्ह, #2 लाईव्ह, #3 लाईव्ह, ठीक आहे. आणि हे 3 कनेक्टर आहेत मित्रांनो, कनेक्टर 1, कनेक्टर 2 आणि हा आपला कनेक्टर 3. तर आज आपण बघणार आहोत की गाडी चार्जिंग कशी केली जाते. तर कसं आहे ना हे बघू शकता मित्रांनो, इथे आपण आता अटॅच केलेलं आहे आणि ह्याचा जो कनेक्टर आहे बघा, हा जो कनेक्टर आहे तो इथे गाडीला इथे लावला जातो आणि मग इथून अशी मग चार्जिंग स्टार्ट होते, ठीक आहे. चार्जिंग स्टार्ट करण्याची पण प्रोसेस आहे. हा कनेक्टर इथे लावायचा आणि हे जे बटन आहे ना मित्रांनो ते बटन प्रेस करायचं 1 सेकंदासाठी. बघा बघू शकता आता मी करतोय प्रेस. हे बघा अशी ब्लू लाईट येते. ब्लू लाईट आली की इथे डिस्प्लेवर लिहून येईल #3 लाईव्ह चार्जिंग, म्हणजे कनेक्टर नंबर 3 ची चार्जिंग आता चालू झालेली आहे असं. आणि जेव्हा परत बंद करायची आहे तसं ती ॲटोमॅटिक आता बंद झाली, कारण आता आपण गाडी लावलेली नाही आहे ना त्यामुळे ती बंद झाली. जेव्हा गाडी लावलेली असेल तेव्हा ती चालू होते. तर डिस्प्लेवर असं दाखवतं, आता मागाशी असं दाखवत होतं का की जेणेकरून 3 नंबरचं कनेक्टर लावलं म्हणून #3, 1 नंबरला आपण लावलं असतं तर 1 वरून दाखवलं असतं. अशा प्रकारे हे वर्गीकरण आहे. तुम्ही आता म्हणाल की डायरेक्ट बटनावरून कसं काय, तर कसं आहे ना मित्रांनो ही जी साईट आहे पूर्ण ती आपली उबरची साईट आहे. जसं की ओला म्हणू नका, ह्या जशा मित्रांनो जी साईट आहेत ना तशा ही आपली उबरची साईट आहे. तर ह्या उबरच्या साईटवर मित्रांनो बऱ्याच अशा गाड्या आहेत. तर त्या प्रत्येक गाड्यांचा आपण स्कॅन करून चार्जिंग करू शकत नाही. तर त्यासाठी अशी सिस्टीम ठेवावी लागते, म्हणजे OCPP NO आणि RFID NO ठेवावा लागतो की जेणेकरून आपण आलो लगेच चार्जिंग केली बटन दाबलं की चार्जिंग चालू झाली पाहिजे. त्यासाठी आपण अशी सिस्टीम ठेवलेली आहे. जर आपला प्रायव्हेट चार्जर असेल तर इथे स्कॅनर येतो, त्या स्कॅनरला आपण स्कॅन करून जो काय टाटा पॉवरचा ॲप आहे त्या ॲप थ्रू मित्रांनो आपण चार्जिंग स्टार्ट करून मग गाडी आपली चार्ज करू शकतो. तर ही मोस्टली मित्रांनो ही जी सिस्टीम आहे ती अशी जिथे पब्लिक तिथे बऱ्याच अशा गाड्या असतात त्या ठिकाणी आपण अशी सिस्टीम राबवतो. तर आतापर्यंत आपण चार्जरचं बघून घेतलेलं आहे. तर आता आपण गाडीचा आतला जो भाग आहे ना मित्रांनो तो आता आपण बघणार आहोत की गाडीचा आतला मित्रांनो इलेक्ट्रिक कारचा डिस्प्ले किंवा आतले फंक्शन कसे असतात ते आता आपण जाणून घेतो आहे. तर आता आपण ह्या गाडीमध्ये बसूया आणि जाणून घेऊया. अजून एक गोष्ट म्हणजे अशी की मित्रांनो आजचा जो आपला फॉल्ट होता ना तो फॉल्ट असा होता की आमची जी गाडी आहे ती चार्ज होत नाही आहे. आता ॲक्च्युली तसं बघायला गेलं तर त्याला 2 रिझन असतात. एक म्हणजे चार्जरकडून जर प्रॉब्लेम असेल तर ठीक आहे एक्सेप्ट आहे, पण जर आपला चार्जर ओके आहे तरी पण जर क्लायंटची कंप्लेंट असेल की बाबा आमचा चार्जर चालू होत नाही आहे तर त्याला 2 कारणं असतात. कदाचित जो तुम्ही इथे प्लग लावता चार्जिंगचा तो लूज लागला असेल तर होऊ शकतं, किंवा गाडी जर फुल असेल मित्रांनो तर आपल्या स्क्रीनवर दाखवणार नाही इथे की चार्जिंग होते, दाखवेल पण कदाचित गाडीमध्ये चार्जिंग होत नसेल, ठीक आहे, कारण गाडी फुल असते. तर आत्ताच्या सिच्युएशनला तोच आहे मित्रांनो, गाडी ही फुल आहे चार्जिंग. तर गाडीची चार्जिंग कमी करण्यासाठी तुम्ही बघू शकता मी आता गाडी चालू केली आहे, AC वगैरे पण चालू केलेत की जेणेकरून 5 ते 10% जरी चार्जिंग कमी झाली तर मग आपण चार्जिंग स्टार्ट करून त्याचा देखील आपण डेमो बघू शकतो. तर आता मी थोडी ट्रायल घ्यायला जातो आहे बाहेर. आज मी एकटाच आहे त्यामुळे व्हिडिओ दाखवू शकत नाही ट्रायल घेतानाची. तर तिकडून आल्यानंतर मित्रांनो मी डेमो देखील दाखवेन की डेमो कसा असतो, चार्जिंग कशी केली जाते गाडीमध्ये, ठीक आहे. तर आता आपण गाडीच्या आतमध्ये जाऊया आणि आतल्या ज्या काही गोष्टी आहेत ना मित्रांनो त्या बघून घेऊया. तर बघू शकता मित्रांनो हा समोरचा असा डिस्प्ले आहे. नॉर्मल कारमध्ये असं तशाच मित्रांनो गोष्टी आहेत, जास्त काय अशा वेगळ्या अशा नाही आहेत. फक्त हा जो डिस्प्ले आहे ना हा मित्रांनो पर्सेंटेजचा डिस्प्ले आहे. हे आता 100% गाडी आहे म्हणून ते दाखवते की आपल्याला हे बघा 100%. आता ही थोडीशी मला कमी करायची 90 ते 85% न्यायची आहे. तर मी त्यासाठी ट्रायल घ्यायला जातो आहे आता, म्हणजे गाडी फिरून आणतो आहे. बाकी काय नॉर्मल गोष्टी आहे त्या बघू शकता. आणि इकडे स्पीडचं आहे आणि इकडे काही म्युझिक सिस्टीम आहे. बाकी AC आता मी ऑन केली आहे की जेणेकरून चार्जिंग आहे ती पटापट कमी व्हायला. आणि ठीक आहे बाकी आपल्या नॉर्मल गोष्टी आहेत, हँडब्रेक वगैरे जशा असतात तशाच आहेत. तर चला मित्रांनो मी आता ट्रायल घेऊन येतो आणि मग त्यानंतर आपण डायरेक्टली भेटूया चार्जिंग कशी करतात ना ते देखील बघूया.
तर मित्रांनो तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता, आता आपण गाडीची ट्रायल वगैरे घेतलेली आहे आणि जी गाडीची चार्जिंग होती ना मित्रांनो ती मी 80% वर आणून ठेवली आणि मग गाडीची चार्जिंग चालू केली. तुम्ही बघू शकता आता ही चार्जिंग लावली कशी, तो प्लग वगैरे दिसतोय ना तुम्हाला, तो सर्व काय मित्रांनो मी आता पुढे दाखवतोय की कसा लावला पाहिजे आणि कशी चार्जिंग स्टार्ट करतात ते मी सर्व आता दाखवतोय. तर ते आता बघा. तर बघू शकता मित्रांनो आता आपल्याला कनेक्टर नंबर 3 मधून चार्जिंग स्टार्ट करायची आहे, त्यामुळे आता आपण कनेक्टर 3 ला प्लग लावलाय आणि हा एक दुसरा आहे तो आता आपल्याला गाडीची इथे लावायचा. बघू शकता आतमध्ये असं व्यवस्थित लावायचा आणि थोडा असा प्रेस करायचा, असा आवाज झाला पाहिजे कट, म्हणजे तो असा प्रॉपर लागला. मग इथून तो बटन प्रेस करायचा 1-2 सेकंद. हे बघा ब्लू लाईट पेटली ना, चार्जिंग चालू झाली म्हणजे आता हे बघा दिसत असेल बघा. #3Live चार्जिंग हे बघा चार्जिंग चालू झाली. चार्जिंग चालू झाली ना मित्रांनो की असा ऑरेंज कलरचा इंडिकेटर लागतो आणि जेव्हा चार्जिंग फुल होते तेव्हा पूर्ण ग्रीन कलरचा इंडिकेटर इथे आपल्याला दिसून येतो. तर अशा प्रकारे ही आता गाडीची चार्जिंग चालू झाली, तुम्ही बघू शकता. तर बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे सर्व असे चार्जर लावलेले आहेत, समोर गाड्या आहेत, ही देखील गाडी तिकडे पुढे चार्ज होते बघू शकता. आणि ही गाडी आता आपण इथे आणून चार्ज केली, तुम्हाला मी सगळं दाखवलं ना ते ह्याच गाडीचे सगळं दाखवले, चार्जिंग स्टार्ट केली. तर अशा प्रकारे आपण चार्जिंग स्टार्ट करतो, बंद करण्याच्या वेळेला मग परत आपण इथे 3 सेकंद दाबलं की मग चार्जिंग परत एकदा बंद होऊन जाते आणि मग जी काय हिस्ट्री आहे ना मित्रांनो ती समृद्धी दिसते अशी तुम्हाला दाखवतो. हे बघा इनर्सा #3 चार्जिंग KWH ड्युरेशन. हे बघा सगळी अशी हिस्ट्री दिसते, KWH सगळं ड्युरेशन किती वेळामध्ये काय सर्व काय जी हिस्ट्री आहे ती तुम्हाला डिस्प्लेवर दिसून जाते. तर अशा प्रकारे मित्रांनो हे एकंदरीत सर्व आपली जी प्रोसेसर आहे चार्जिंगची ती अशी चालते. तर आत्तापर्यंत आपण बघितलं की गाडीची चार्जिंग कशी करतात, तर मित्रांनो आत्ता आपण बघणार आहोत की जो चार्जर आहे ना त्या चार्जरचा आतमधला जो किट असतो तो कसा असतो, म्हणजे कंट्रोलर म्हणू नका किंवा PCB म्हणू नका, GSM मॉड्यूल, हे सर्व काय मित्रांनो मी आता दाखवतोय. तर ते देखील आता आपण बघून घेऊया. तर बघू शकता मित्रांनो आत्तापर्यंत आपण बघितला की चार्जर बाहेरून कसा दिसतो, तर आतून अशा प्रकारे दिसतो. हा आपला डिस्प्ले आहे जो बाहेरून इथे आपण आत्ता बघितला ब्लिंकिंग झालेला, RFID मॉड्यूल आहे, हा LED आहे आणि हे आपले कनेक्टर आहेत जिथे आपण चार्जिंग लावतो, ठीक आहे. हे खाली MCB वगैरे आहेत, हा हे बघू शकता मित्रांनो हा आपला GSM आहे, हा नेटवर्क एंटेन आहे आणि हा आपली मेन बॉडी चार्जरची मेन बॉडी मित्रांनो ही आहे, हा कंट्रोलर आहे, वरती आहे तो बॅटरी PCB आहे, हा आहे तो GSM आहे, ठीक आहे. तर अशा प्रकारे सर्व पार्ट असतात मित्रांनो चार्जरमध्ये. आणि मग चार्जर चालू झाला की तुम्हाला मग एकदा दाखवतो की कसा वर्किंग करतो तो किंवा कशा ज्या लाईटी आहेत ना त्या आतल्या पेटतात त्या. तर आता जे आपलं काम चाललं आहे ते कंट्रोलर रिप्लेसमेंटचंच काम चाललं आहे, म्हणजे हा आता आम्ही रिप्लेस करतो आहे कारण हा फॉल्टी निघाला आहे. तर हा आता रिप्लेस करूया आणि मग बघूया की आपला जो चार्जर आहे तो लाईव्ह होतोय का. मित्रांनो आता आपण काल कंट्रोलर बदलला तुम्हाला मी सांगितलं, तर आता मी सगळं चेंज वगैरे करून मग परत चार्जर चालू केला आहे. बघू शकता तो आता कमिशनिंग मोडला आहे, तर थोड्या वेळामध्ये तो लाईव्ह जाईल. हा बघा ग्रीन लाईट पेटली, तो आता लाईव्ह गेलेला आहे, तुम्ही बघू शकता. इनर्सॉफ #3Live प्लग इन व्हेकल, म्हणजे तुम्ही आता गाडी लावू शकता आणि चार्जिंग करू शकता. तर मित्रांनो तुम्हाला ही आपली आजची व्हिडिओ कशी वाटली ना ते कमेंट करून आवर्जून कळवा. थोडासा असा वेगळा व्हिडिओ होता पण ठीक आहे मित्रांनो, कसं आहे ना की आत्ता जी आपण बघितली सगळी सिस्टीम ती आपण बटनावरून बघितली की चार्जर आपण बघितला जी गाडी आहे ती बटनवरून आपण प्रेस करून चालू केली. तसंच मित्रांनो स्कॅनरवर स्कॅन करून ॲपद्वारे कशी चार्जिंग केली ते देखील मित्रांनो मी थोड्या दिवसांमध्ये जर पॉसिबल झालं तर ते देखील दाखवेन. तर त्याआधी मित्रांनो चॅनलवर जर नवीन असाल ना तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी ज्या काही नवीन व्हिडिओ टाकेन त्याचा तुम्ही आनंद घेऊ शकाल. आणि ही जी व्हिडिओ आहे ना मित्रांनो ती तुम्हाला कशी वाटली त्या आवर्जून कमेंट करून कळवा.